आज आपण 9 ते 12 जून च्या दरम्यानच्या काही महत्त्वाच्या पेपरमधील चालू घडामोडी बघणार आहोत परीक्षेच्या दृष्टिकोनातून। चला मग लगेच सुरुवात करूया। प्रश्न क्रमांक पहिला, अरबी समुद्रात निर्माण झालेल्या चक्रीवादळास बिपरजॉय हे नाव कोणत्या देशाने दिले? तर कोणत्या देशाने दिलेलं आहे? बांगलादेश। तर बंगाली भाषेमध्ये बिपरजॉयला आनंद असे सुद्धा म्हणतात। कधी कधी परीक्षेत प्रश्न विचारू शकतो की बिपरजॉय हे चक्रीवादळ कोणत्या समुद्रात निर्माण झाले? तर अरबी समुद्रात निर्माण झाले। प्रश्न क्रमांक 2, चक्रीवादळग्रस्त म्यानमार देशाला मदत करण्यासाठी भारताची मोहीम कोणती? तर ऑपरेशन करुणा ही भारताची मोहीम आहे। तुम्ही जर माझ्या चॅनल नवीन असाल तर मित्रांनो माझ्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा। दररोज महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न आपल्या चॅनलला टाकण्यात येतात। तुम्ही प्लेलिस्टमध्ये जाऊनसुद्धा बघू शकता। प्रश्न क्रमांक 3, फ्रेंच खुली ग्रँड स्लॅम टेनिस स्पर्धा महिला 2023 विजेती संघ कोणता किंवा कोणत्या महिलेने जिंकली? तर स्विऑनटेक या महिलेने जिंकलेली आहेत। ही पोलंडची महिला आहे। प्रश्न क्रमांक 4, मिस वर्ल्ड 2023 स्पर्धा आयोजन कोणत्या देशात होणार आहे? तर भारतामध्ये होणार आहे मित्रांनो। 27 वर्षानंतर भारतात प्रथमच मिस वर्ल्डचे आयोजन करण्यात येणार आहे। ICC WTC म्हणजे जागतिक कसोटी अजिंक्य स्पर्धा 2023 कोणत्या संघाने जिंकली? तर ऑस्ट्रेलिया संघाने जिंकलेली आहे। तर मग प्रश्न क्रमांक 6, जागतिक कसोटी अजिंक्य स्पर्धा उपविजेता संघ कोणता? तर भारत। कारण स्पर्धा ऑस्ट्रेलियाने जिंकली आहे तर भारत हारलेला आहे काल, तर त्याच्यामुळे उपविजेता भारत झालेला आहे। प्रश्न क्रमांक 7, मणिपूरमधील कुकी व मेतई या समुदायातील झालेल्या दंगलीवर नियंत्रणासाठी केंद्र शासनाने कोणाच्या अध्यक्षतेखाली शांतता समिती स्थापन केली? तर मणिपूरचे राज्यपाल श्रीधरन पिल्लई यांच्या अध्यक्षतेखाली केंद्र शासनाने शांतता समिती स्थापन केलेली आहे। कारण मणिपूरमध्ये वांशिक हिंसाचार चालू आहे कुकी व मेतई या समुदायामध्ये, कारण कोर्टाने त्यांना अनुसूचित जमातीचे आरक्षण दिलेले आहे, त्यासंबंधित ते प्रकरण आहे। प्रश्न क्रमांक 8, महिला कनिष्ठ आशिया चषक हॉकी स्पर्धा विजेता संघ कोणता? भारत। कारण भारताने प्रथमच ही स्पर्धा जिंकलेली आहे व दक्षिण कोरियावर मात केलेली आहे। 9 नंबरचा प्रश्न, कोणत्या राज्यांनी महिलांना पूर्ण मोफत एसटी बस प्रवासासाठी शक्ती योजना लागू केली? तर कर्नाटक राज्यांनी महिलांना 100% बस मोफत योजना लागू केलेली आहे। तर आपल्या महाराष्ट्र शासनाने 50% सवलतीमध्ये योजना लागू केलेली आहे, महिलांना 50% बस सवलत आहे म्हणजे अर्धं तिकीट। तर हे कर्नाटकचं लक्षात ठेवा मित्रांनो। प्रश्न क्रमांक 10, फ्रेंच पुरुष खुल्या ग्रँड स्लॅम टेनिस स्पर्धा 2023चा विजेता कोण? तर नोवाक जोकोविच आहे मित्रांनो। यांनी आतापर्यंत सर्वाधिक वेळा म्हणजे 23 वेळा ग्रँड स्लॅम टेनिसचं विजेतेपद मिळवलेले आहे। प्रश्न क्रमांक 11 नंबर बघू, 23 वेळा म्हणजे सर्वाधिक वेळा ग्रँड स्लॅम टेनिस स्पर्धा जिंकणारा खेळाडू कोणता? तर नोवाक जोकोविच आहे। तर हा कोण्या देशाचा आहे? तर हा पोलंड देशाचा आहे। यांनी ऑस्ट्रेलियन 10 वेळेस, विम्बल्डन 7, फ्रेंच 3 आणि अमेरिकन असे घेऊन 23 वेळा स्पर्धा जिंकलेली आहे। प्रश्न क्रमांक 12, प्रतिष्ठित UEFA चॅम्पियन लीग स्पर्धा विजेता संघ कोणता? मॅचेस्टर सिटी क्लब हा विजेता संघ आहे मित्रांनो। यांनी प्रथमच ही स्पर्धा जिंकलेली आहे। आता UEFA चॅम्पियनशिप स्पर्धा हे काय आहे? तर हे फुटबॉलशी संबंधित स्पर्धा आहे। प्रश्न क्रमांक 13, अजय 2 योगी आदित्यनाथ यांच्या जीवनावर आधारित ही कादंबरी कोणी लिहिली? तर शंतनू गुप्ता यांनी ही कादंबरी लिहिली आहे। प्रश्न क्रमांक 14, नंदबाबा दूध मिशन योजना कोणत्या राज्यांनी सध्या सुरू केलेली आहे? लगेच आता या 2 दिवसापूर्वी, तर उत्तर प्रदेश राज्याने ही योजना सुरू केलेली आहे। प्रश्न क्रमांक 15, परदेशी नागरिकांसाठी भारतातील सर्वात महागडे शहर कोणते? तर मुंबई आहे मित्रांनो। मित्रांनो तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील माझं चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा। आपल्या चॅनलला दररोज पेपरवरील आत परीक्षेच्या दृष्टिकोनात महत्त्वाचे पण मोजकेच 10 ते 12 किंवा 15 प्रश्नाचा व्हिडिओ दररोज अपलोड केला जाते। ठीक आहे मित्रांनो।